अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ले शहर शिवसेनेतर्फे खुल्या व्हॉलीबॉल स्पर्धा, औषधी व सावली देणाऱ्या वनस्पतींची लागवड आणि दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य व चांगले आरोग्य लाभावे यासाठी मंदिरात लघुरुद्र असे उपक्रम घेण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ले शहर शिवसेनेतर्फे 18 जुलैला सकाळी खुल्या व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन वेंगुर्ला मुख्याधिकारी पारितोष कंकाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून करण्यात आलं. यावेळी उद्घाटन प्रसंगी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार व जिल्हा संघटक सुनील डुबळे व शहर प्रमुख उमेश एरम व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी महिला शहर संघटक श्रद्धा बाविस्कर परब, महिला अल्पसंख्याक संघटक शबाना शेख, वेंगुर्ला हायस्कूल मुख्याध्यापक कांबळी आदी उपस्थित होते. या स्पर्धेत वेंगुर्ला, सावंतवाडी, फोंडा, रत्नागिरी, गोवा येथील एकूण 20 निमंत्रित संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेतील विजेत्यास रोख रुपये 10,000 व उपविजेत्यास रोख रुपये 7,000 आणि कायमस्वरूपी आकर्षक चषक व आकर्षक बक्षिसे वितरित करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांचा वाढदिवस, सर्वप्रथम मी मंत्री महोदयांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या वाढदिवसाप्रित्यर्थ जय मानसेश्वर व्हॉलीबॉल संघाने जे एक व्हॉलीबॉल स्पर्धा या वेंगुर्ला शहरामध्ये आयोजित केलेली आहे. सर्व उत्साही खेळाडूंना मी या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. नगर परिषदेमार्फत आपण या व्हॉलीबॉल ग्राउंडच्या ठिकाणी एक विद्युत व्यवस्था मागच्या 4 ते 5 महिन्यापूर्वी करून दिली होती आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी स्थानिक आपला खेळाडू जो राष्ट्रीय स्तरावर खेळलेला आहे सॅमसन, त्याच्या मार्गदर्शनाखाली अजून खेळाडू इथं घडावेत अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व खेळाडूंना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आज केसरकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथे जमलात आणि साहेबांवरती जे प्रेम आपलं आहे ते असंच ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा वृद्धिंगत हो अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि देवाचरणी प्रार्थना करतो की दीपकभाई केसरकरांसारखे आमदार आमच्या ह्या मतदारसंघाला असंख्य वेळा पुन्हा तेच आम्हाला आमदार असावेत अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि जास्तीत जास्त विकास, जास्तीत जास्त लोकांचं भलं त्यांच्या हातून ह्या भागातील लोकांचं हो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि तर आज आपण सर्वजण माननीय दीपकभाई केसरकरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आणि त्यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे ती दिवसेंदिवस अशी उंचावर येईल अशी मी वेंगुर्ल्याचे ग्रामदेवत श्रीदेव रामेश्वर आणि वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीची प्रार्थना करते आणि तुम्हाला सर्वांना आजच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देते. वाढदिवस साजरा करत असताना त्याचाच एक भाग म्हणून ही व्हॉलीबॉल स्पर्धा आम्ही या ठिकाणी भव्य दिव्य अशी आयोजित केलेली आहे. यामध्ये 20 संघ भाग घेत आहेत. खरोखर कौतुकाची गोष्ट आहे, कारण संपूर्ण आपल्या वेंगुर्ला शहराला या माध्यमातून या भव्य अशा व्हॉलीबॉल स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. या ठिकाणी मी सॅमसनचं खरोखरच कौतुक करतोय की तो एवढ्या जिद्दीने या ठिकाणी सतत ह्या व्हॉलीबॉलसाठी प्रयत्न करत असतो. बारीक सारीक गोष्टी सुद्धा तो एवढ्या बारकाईने बघत असतो, ते त्याचा मला पूर्णपणे अभिमान आहे. म्हणून मी सुद्धा त्याला वेळोवेळी या ठिकाणी आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं सहकार्य करत असतो. आणि या ठिकाणी खास बाब म्हणून मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की आपल्या नगरपालिकेला लाभलेले शिवसाहेब ओंकार साहेब हे या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करून प्रत्येकाला जेवढी सहानुभूतीपूर्वक मदत करता येईल तेवढी मदत ते नेहमी करत असतात. मी बारकाईने त्यांचा या ठिकाणी बराचसा विचार केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी ही अशी
या ठिकाणी खेळाडूंसाठी लाईट व्यवस्था म्हणा, काही मैदान साफसफाई करण्यासाठी लेबर पाहिजे असतील तर ते लेबर देत असतात. इतर गोष्टीसाठी सुद्धा त्यांचा बराचसा या ठिकाणी साहेब आपला मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आमचं शहर हे नक्कीच भाईंचं जे स्वप्न आहे की पर्यटनदृष्ट्या अतिशय एक नंबरला आपलं शहर गेलं पाहिजे, ते आपण नक्कीच साध्य करून भाईंना मदत कराल अशी मला मनोमनी खात्री आहे. आणि म्हणून मी आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आपण आजचा हा कार्यक्रम व्यवस्थित यशस्वीरित्या पार पाडाल असं मला आपला विश्वास आहे. आणि या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला बक्षीस समारंभाला सुद्धा आम्ही या ठिकाणी पुन्हा हजर असू असं मी आपलं सांगतो. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. यानंतर सकाळी वेंगुर्ला नगर परिषद मंडळीतील शेकडो वर्षाच्या हनुमान मंदिरात दीपक केसरकर यांना चांगलं आरोग्य व दीर्घायुष्य लाभण्यासाठी लघुरुद्र पुरोहितांमार्फत करण्यात आलं. यावेळी सर्व नागरिकांना गोड पदार्थांचं प्रसाद म्हणून वाटप करण्यात आलं. यानंतर शहरातील जीपशाळा नंबर 4 आणि वेंगुर्ले कॅम्प भागात औषधी व सावली देणाऱ्या कडुनिंब व बदाम झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. तर शिष्यवृत्ती परिषद संपूर्ण तालुक्यातून प्रथम 3 क्रमांक आलेल्या मुलांपैकी शाळा नंबर 4च्या 2 विद्यार्थ्यांचा यावेळी भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसंच यावेळी लहान मुलांना मिठाई वाटप करून दीपक केसरकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वेंगुर्ला शहर शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण शहरात वाढदिवसाच्या शुभेच्छांचे ठिकठिकाणी बॅनर झळकले होते. ॲपवर लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण सरलाईनचं मोबाईल ॲप.